हॅलो फ्रेंड्स, मी उर्मिला कुकिंग क्लासेसमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते। आज आपण चॉकलेटपासून हे ड्रिंक तयार करतोय। एकदम सिंपल आहे आणि एकदम सुंदर असं लागतं ते। तर त्यासाठी ते मी मँगो बाईट चॉकलेट घेतलेले आहेत। आता हे चॉकलेट आपल्याला या चॉकलेटची पावडर करून घ्यायची आहे। तर मी ही पावडर तयार करून घेते। या ठिकाणी मी याची पावडर तयार केलेली आहे। आता ग्लासला वरच्या साइडला थोडासा लिंबू लावून घेते, कारण जी पावडर तयार केली आहे ती त्या ग्लासला लागली पाहिजे। डेकोरेशन म्हणून किंवा आपण सिप करताना त्याचं थोडीशी अशी टेस्ट यावी, जिभेवर थोडासा क्रंचीनेस यावा, त्याच्यासाठी मी ती ग्लासला लावलेली आहे। आणि आता यामध्ये पुदिना घातला, एक दोनच पानं पुदिन्याची घातलेली आहे, लिंबू घातलाय, आता बर्फ घालतीये आणि आता तयार केलेली पावडर आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि स्प्राइट घालून सर्व करायचं आहे। एकदम सुंदर अशी लागती आणि एकदम पटकन होती। आता या ठिकाणी आपलं तयार झालेलं आहे हे ड्रिंक। आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राइब करा। थँक्यू अँड बाय बाय।